नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत चांदपूर येथील श्री हनुमान मंदिराला। चांदपूर महाराष्ट्रातील भंडारा जिल्ह्यातील तुमसर पासून 22 किलोमीटर, नागपूर पासून 110 किलोमीटर तर शिवऱ्यापासून अवघ्या 8 किलोमीटर अंतरावर असलेले हे ठिकाण। श्री हनुमान देवस्थान ट्रस्ट संचालित हा नाका आहे। गाडी जाते का? आपल्याला गाडीने मंदिराजवळ जायचे असेल तर ह्या ठिकाणी पावती घ्यावी लागते। चला धन्यवाद। 100 रुपयाची फोर व्हीलर पावती घेऊन आम्ही मंदिराकडे निघालो। रस्त्याच्या डाव्या कडेला पूजेची सामग्री मिळण्याचे भरपूर दुकाने आहेत। तुम्ही येथून पूजेचे सामान खरेदी करू शकता। जर पायऱ्यांनी पायी जायचे असेल तर ह्या ठिकाणून जावे लागते। डोंगराला कोरून हा रस्ता तयार करण्यात आलेला आहे। सुंदर असा निसर्ग सौंदर्य न्याहाळत आम्ही पुढे जात होतो। येण्यासाठी स्वतःच्या व्हेकलने किंवा प्रायव्हेट व्हेकल हायर करून या ठिकाणी येता येईल। गाडी पार्क करून आम्ही मंदिराच्या कमानीतून आत गेलो। नमस्कार मित्रांनो, प्रशांत होटे व्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत। मंदिराच्या भव्य असा कडस बघून मन प्रसन्न झालं। ह्या मंदिराबद्दल सांगायचं झालं तर महाराष्ट्रातील चांदपूर येथील सुंदर अशा तलावा शेजारी व डोंगरावर हे मंदिर वसलेले आहे। मंदिराच्या आवाराच्या आजूबाजूचा निसर्ग सौंदर्य बराच वेळ आम्ही न्याहाळत राहिलो। हे मंदिर सकाळी 7 पासून रात्री 9 पर्यंत सुरू असते। हनुमानजीच्या दर्शनासाठी सभा मंडपातून आतमध्ये प्रवेश केला। ह्या देवस्थानाबद्दल व देवाबद्दल येथे दंतकथा सांगितल्या जाते। रामायण काळामध्ये श्रीराम, लक्ष्मण व सीतामाता हे मध्य प्रदेशातील रामपायली येथून रामटेकला गेले होते। त्यावेळेला श्री हनुमानजी चांदपूर येथून त्यांच्याकडे लक्ष ठेवून होते। त्या ठिकाणी श्री हनुमानजीची मूर्ती ही गरुड रूपी आहे, त्यामुळे तुम्हाला महाबली गरुड रूपी हनुमानजीचं ह्या ठिकाणी दर्शन होते। ह्या ठिकाणी हनुमानजीचा भोग प्रसाद मिळतो। ह्या पायऱ्यांनी पायी पायी येणारे भाविक येथे येतात। हे देणगी काउंटर आहे। चला तर मित्रांनो, मग श्री हनुमानजीचं दर्शन घेऊया।
चांदपूर येथील श्री हनुमानजीचं स्थान हे स्वयंभू आहे. मूर्तीचे मुख रामटेक मंदिराच्या दिशेने आहे. ही हनुमानजीची गरुड रूपी मूर्ती आहे. हनुमानजीचे दर्शन घेऊन प्रदक्षिणा मारून आम्ही बाहेर येताना रामधून कानावर पडली. मागील सुमारे 40 वर्षापासून ही रामधून अखंड सतत सुरू आहे. महाबली हनुमानजीचं दर्शन घेऊन प्रसन्न मनाने आम्ही बाहेर आलो. प्रशस्त असा हा सभा मंडप आहे. या ठिकाणी भक्त निवासाची सुद्धा सोय उपलब्ध आहे. इथे वर्षभर भाविकांची गर्दी असते. 2009 मध्ये महानायक अमिताभ बच्चन यांनी ह्या ठिकाणी भेट दिली होती. बाहेर ही नारळ फोडण्यासाठी जागा आहे. नारळाचा प्रसाद घेऊन आम्ही तिथून माघारी निघालो. चला मित्रांनो, इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत मज्जा करा, कमाल आहात, धमाल करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर सुद्धा करा.